आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आलो आपण धरणावरती। हे धरण आहे आपल्या साखरपा गावामध्ये, जोशीवाडी इथे धरण आहे, तिथे आपण आलेलो आहोत मित्रांनो। तर या धरणाचं जे पाणी आहे ते आपल्या इकडे वरती पाटोळेवाडी, इकडे खाली पूर्ण जोशीवाडी, अजून इतर 2-4 वाड्यांना हे या धरणाचं पाणी पुरवलं जातं। तर तुम्ही बघत असाल आपण आलेलो आहोत वरती, धरणाच्या वरती आलेलो आहोत आपण। तर मी थोड्या वेळाने दाखवणार आहे पूर्ण। दिसत असेल तुम्ही बघा, हे धरणावरती आपण आलेलो आहोत आणि या धरणावरचा परिसर तुम्ही बघत असाल। तर माझ्यासोबत आहे आज सागर पाटोळे, जो आपल्या नेहमी सोबत असतो आपले व्हिडिओ बनवण्यामध्ये। तर त्यासोबत आपण आज आलेलो आहोत। तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो आपलं हे धरण, ज्याने आपल्या गावाला पाण्याचा पुरवठा होतो। आहोत आता धरणाच्या बरोबर वरती मध्यभागी। इकडे तुम्ही बघत असाल धरणामध्ये आता पाणीसाठा जरा कमी झालेला आहे। उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आहेत, त्यामुळे धरणामध्ये पाणीसाठा कमी झालेला आहे। धरण जर तुम्ही बघत असाल तर पूर्ण असं लांब लचक पूर्ण त्या डोंगराच्या पायथ्यापर्यंत इथपर्यंत पाणी जातं जर पावसाच्या वेळेला आलात तर। आता उन्हाळा आहे त्यामुळे पाणी कमी झालं आहे। ही धरणाची तुम्ही पाईपलाईन बघत असाल खाली, त्या पाईपाने धरणाचं म्हणजे पाणी थोडं बाहेर काढलं जातं। तुम्ही इथे बघू शकता हे दरवाजे आहेत, ते दरवाजे उघडण्यासाठी इथे ही मशीन ठेवलेली आहे, मशीन लावलेली आहे। म्हणजे धरणाच्या आपण उजव्या बाजूला बघितलं तर हे इथे दरवाजे आहेत। दरवाजे ओपन करण्यासाठी इथे हे पूर्ण एक मशीन आहे। तर तुम्ही कधी या धरणावर आला नसाल तर तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवतो मित्रांनो। तर तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल चांगलं। जर आवडलं तर पावसाळ्यामध्ये या इकडे निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, धरण बघण्यासाठी। पावसाळ्यामध्ये आला तर तुम्हाला पूर्ण हिरवगार दिसेल आजूबाजूला सर्व ठिकाणी, आणि धरण पण पूर्ण भरलेलं दिसेल। धरणामध्ये पोहायला जाऊ नका, कारण थोडं रिस्की आहे। फक्त या निसर्गाची किमया बघा। तर इकडे तुम्ही बघत असाल इकडे खंडवाडी आहे ना, खंडवाडी। इकडे तुम्ही बघत असाल ही खंडवाडी आहे वरती, या डोंगराच्या वरती। आणि इकडे बघाल माझ्या मागे पूर्ण तिकडे पाटोळेवाडी, इकडे गुरववाडी, इकडे वरती म्हणजे गुरववाडीच आहे। आणि तिकडे आहे आपल्या जुगाई आईचं मंदिर, जी आपली ग्रामदेवता आहे आपल्या गावाची।
आपल्या धरण दिसतंय। आता उन्हाळा आहे त्यामुळे मित्रांनो पाणी कमी आहे, नाही तर एवढं पाणी येतं इथे। तुम्ही बघू शकता इथपर्यंत पाणी पोचतं। तर पावसाळ्यामध्ये आलात तर आजूबाजूला पूर्ण हे आपण बघू शकता, पूर्ण डोंगर आहेत, सह्याद्रीच्या पर्वतरांगा ज्या बोलतो आपण त्या सर्व आहेत कोकणामधल्या। तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, धरण कसं वाटलं ते मला नक्की कमेंट्स करून सांगा। आणि खाली लाईक बटन आहे त्या व्हिडिओला लाईक करा। चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या कोकणी माणूस या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्या गावातल्यांना इतरांना हा व्हिडिओ बघता येईल। त्यामुळे तुम्ही शेअर करा। धन्यवाद। मिळूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये। बाय बाय।